महाराष्ट्राच्या यादीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं नाव येतात आहे. नाही, या बाबतीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे फार जाणते मुख्यमंत्री आहेत, आमचे नेते आहेत. त्यांना माहीत आहे की कोल्हापूर किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं विधान परिषदेवर कुणाला घ्यायचं आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं शिवसेनेचा त्या ठिकाणी बालेकिल्ला आहे तो अबाधित राहायचा आहे. पूर्वीच्या नेतृत्वाला ते कळालं नाही, कारण 6 आमदार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निवडून आलेले असताना 2014ला शिवसेनेची सत्ता आलेली असताना एकही आमच्यातला कोणी मंत्री केला नाही आणि त्यामुळे आमची वाताहत झाली. लढता लढता आम्ही धारातीर्थी पडलो असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या बाबतीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री मोदी आणि मुख्य नेते शिवसेनेचे हे सक्षम आहेत आणि मला निश्चित खात्री आहे की पश्चिम महाराष्ट्रातील एकाला यामध्ये स्थान देतील. उद्या काय सांगाल, कसं नियोजन आहे उद्या सभेचं, तुम्ही आज पाहणी करता? सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना राज्याचा कारभार स्वीकारून 1 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 1 वर्षामध्ये अनेक लोकहिताचे जनहिताचे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत आणि याचाच एक भाग म्हणून शासन आपल्या दारी योजनेमध्ये आपण पाहता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1 लाखाच्या वरती लोक त्या ठिकाणी उपस्थित राहिले. म्हणजे या ठिकाणी राज्यातील जनतेनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं उपमुख्यमंत्री महोदयांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून होत असलेला लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांसाठी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. आपल्याला माहित आहे गेल्या 1 वर्षभरामध्ये 1000च्या आसपास कोटी रुपये सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी या कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिलेले आहेत. आणखीन मोठ्या प्रमाणात निधी येणार देखील आहे आणि त्यामुळे कोल्हापुरातल्या जनतेने देखील त्यांना पूर्ण स्वीकारले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. राज्यामध्ये अनेक निवडणुका लढत असताना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन होणं देखील तेवढंच महत्वाचं आहे आणि त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत आणि यासाठी या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हजारो शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहतील. गोंधळ निर्माण झालेला आहे, खाती वाटप झाल्याशिवाय मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही आणि मुख्यमंत्र्यांचा दौरा सुद्धा अनिश्चित मानला जातोय का नेमकं? नाही, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे ठाम असतात. बाकी आता मला बाकीच्या कुठल्या विषयावर जास्त काय बोलायचं नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय ठाम आहेत, आमचं नेतृत्व ठाम आहे, ते योग्य तो निर्णय घेतील. एकूणच जर पाहिलं तर मुख्यमंत्री दुसऱ्यांदा येत आहेत या ठिकाणी. गेल्या वेळेस आले त्यावेळेस कोल्हापुरातले रस्ते चकाचक झाले होते आणि ठिकाणी पट्टे देखील ओढले होते. मात्र तेच पट्टे आता पुन्हा एकदा गायब झाले आहेत, पुन्हा एकदा तेच पाडे आहेत ते गिरले जात आहेत. काय एकूणच प्रशासनाला तुमचं सांगणं आहे या ठिकाणी? नाही बघा, आपण जर पाहिलं तर 100 कोटी रुपये सन्माननीय मुख्यमंत्री मोदींनी रस्त्यासाठी आता दिलेले आहेत. कन्व्हेन्शन सेंटरसाठी 100 कोटी रुपये दिलेले आहेत. रंकाळ्यासाठी 15 कोटी दिलेले आहेत. विविध माध्यमातून आता 350 ते 400 कोटी रुपये ड्रेनेजसाठी येत आहेत. पंचगंगा प्रदूषणाचा 750 कोटीचा DPR तयार आहे आणि त्यामुळे 1000 कोटीच्या वरती पैसे त्यांनी दिलेले आहेत. मग याचा अर्थ असा आहे, पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी कामच केलं नाही का? त्यांनी काही काम केलं नाही, त्यामुळे आमच्यावर थोडा लोड आलेला आहे. पुढच्या काळामध्ये कोल्हापूरचा विकास आपल्याला झालेला दिसेल.